लगेच बंगले वाटपचे होणार, पालकमंत्र्यांचे होणार, पण महत्त्वाची गोष्ट हेच आहे की जनतेचा आवाज कोणी ऐकतच नाही. महिलांचा आवाज असेल, शहरी भागात बघा, परवाकडेच पुण्यामध्ये जसा पूर येऊन गेला लगेच पाणी साचलं, कधीही मी पुण्यात एवढं पाणी तुंबलेलं बघितलं नव्हतं. हे कशामुळे झालं, 5 वर्ष महानगरपालिका कोणाकडे होती, हे देखील प्रश्न आहेत ना. आणि जसं पाऊस किती पडू शकतो ह्याच्यावर कोणी त्याचा कंट्रोल नसतो, राजकारण कोणी करू नये, पण जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते उचलणं गरजेचं आहेत, कारण आज जनतेचे प्रश्न आहेत, जनतेला न्याय मिळाला पाहिजे. शिदा वाटपमध्ये आता तुम्ही अजून थोडी माहिती घ्या की त्याच्यात ज्यांना ज्यांना काही पोचलं असेल त्याच्यात सगळ्या त्या वस्तू पोचल्या आहेत का, की काही 2-4 गोष्टी कमी आहेत, त्याचे रेट काय होते, टेंडर कॉन्ट्रॅक्टचे रेट काय दिले गेले, किती दिवसाचं टेंडर होतं, त्याच्यात कदाचित मोठा घोटाळा पुढे येऊ शकतो अशी संभावना आहे. पाणी वगैरे बघतोय, काही काही ठिकाणी अजून पंचनामे झाले नाहीत, मी इकडच्या स्थानिक अधिकाऱ्यांना सांगितलं की लवकरात लवकर करून घ्या. पण हे होत असताना समृद्धी हायवेच्या आजूबाजूला जी गावं आहेत त्यांच्याकडे ॲक्सेस रोड असेल, त्यांच्या पोल्ट्री फार्मसाठी असेल, घरासाठी असेल, एकदमच भयानक परिस्थितीत ते सगळ्यात तर राहत आहेत. आपण बघा, आज जो आपण रस्ते उभे आहोत, मातीचे रस्ते, त्याचं रोलिंग पण नाही झालं आहे, कारण मला वाटतं आज आपण येणार म्हणून काल परवाकडे हा रस्ता टाकला, आज टाकला, बरोबर ना. आणि हे शेतकरी इकडचे बांधव बोलतात या पुढे हे आज टाकलेलं आहे. हे असं जी परिस्थिती असेल तर मग जनतेचं कोण ऐकतंय. पर मला हे पण सांगितलं गेलं की इकडचा जो स्थानिक ठेकेदार आहे, मला तोमर की काही DBL कंपनी असं, त्यांनी जेव्हा हे त्यांच्याकडे काही मागण्या घेऊन गेले त्यांच्यावर बंदुका रोखल्या होत्या. काही काही कामासाठी गेलो होतो आम्ही, तेव्हा त्यांनी बंदुका काय कुठची बंदुक, पिस्तूल मोठी. आता ह्या बंदुकांसाठी त्यांच्याकडे लायसन्स आहे का, हे इकडच्या स्थानिक पोलीस प्रशासनाला माहिती आहे का, सरकारी यंत्रणेला माहिती आहे का, त्यांना बंदुका शेतकरी बांधवांवर धरण्याचा त्यांना अधिकार दिला कोणी, ह्या सगळ्या गोष्टी ज्यांनी गेले 6-7 वर्ष ह्या समृद्धीमध्ये थोडं जास्ती लक्ष घातलं असेल त्या त्या योग्य त्या मंत्र्यांनी सांगावे आम्हाला. कारण आज राज्यकर्ता म्हणून जबाबदारी त्यांची आहे, आणि ठेकेदारांचे राज्यकर्ती आहेत की आमच्या शेतकरी बांधवांचे आहेत, हा देखील प्रश्न मोठा उद्भवतो. म्हणजे एका बाजूला बघा तुम्ही की 6-7 महिने जो रस्ता तयार होता, मध्ये पण बघा राजकीय कार्यकर्ते त्यांच्या मेळाव्याला आले तेव्हा त्यांना परवानगी होती समृद्धी वापरण्याची, पण आम जनतेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आज शेतकरी बांधवांचा रस्ता नाही, काम तेवढं फिनिशिंग वगैरे चांगलं झालं नाही, आणि आज आपण व्यथा ऐकताय, पंचनामे झाले नाही. लायसन्स पण सेल्फ डिफेन्स मध्ये वापरलं जातं. 100% लोकांचं नुकसान आहे, पंचनामे न करता 100% भरपाई द्यावा अशी परिस्थिती आमच्या गावात. बरोबर आहे. आज पाणी पण आपण बघतोय की कुठेही साज हे नाही, नुकसान झालेलं आहे. एक महत्वाचं आहे की बघा, अतिवृष्टी ही महाराष्ट्रात गेले 3-4 महिने अनेक ठिकाणी होत आहे. विधानभवनात देखील आम्ही जेव्हा होतो तेव्हा पायऱ्यांवर बसून रोज आम्ही आंदोलन करायचो, तेव्हा आमची टिंगल केली गेली राज्यकर्त्यांकडून की तुम्ही इथे काय बसलाय, तुम्हाला खोके पाहिजेत का, हे सगळं चालायचं. पण ही मजा मस्तीची गोष्ट नाही आहे. जसं अजूनही कृषी मंत्री बघताय तुम्ही, मजा मस्तीमध्ये सगळीकडे चाललेले आहेत. एकच महत्वाचं आहे की शेतकऱ्यांनी येऊन भेटणं आणि धीर देणं गरजेचं आहे. आज मला उद्धव साहेबांनी खास एवढ्यासाठीच पाठवलेलं आहे. आधी पण आठवत असेल, दुष्काळ जेव्हा होता तेव्हा पण उद्धव साहेब फिरत होते, आम्ही सर्वच शिवसेनेचे नेते फिरत होतो, एवढ्यासाठीच की शेतकरी बांधवांनी स्वतःचं काही बरं वाईट करून घ्यावं नाही. आज गेल्या 3 महिन्यात अनेक आत्महत्या आपण बघताय शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत, एवढ्यासाठीच, कारण कुठेही प्रशासन त्यांच्यापर्यंत शासन पोचलेलं नाही आहे. एवढं जरी आपण सांगितलं शेतकरी बांधवांना, आपल्या अन्नदात्याला, की आम्ही सोबत राहू आणि जे काही करणं गरजेचं आहे ते करू, तरी शेतकरी बांधव आपल्या सोबत उभा राहतो, कारण मी त्यांना त्यांची मेहनत बघितलेली नाही. पण संवेदनशील जर सरकार असतं तर आंदोलन करायची गरज काय, आणि प्रत्येक वेळी आंदोलन नाही, कधी कधी जनतेचा आवाज असतो जो आपल्यापर्यंत मंत्रालयापर्यंत पोहोचत नाही, तो पण ऐकण्याचा जो प्रयत्न केला तर आंदोलनाची गरज नसते. कारण हल्ली काय झालं की आंदोलन, लाठीचार्ज, FIR झालं, आवाज दाबा, तडीपारे करा, राजकीय तडीपारे करा, ह्या सगळ्या ठीक आहे, ह्या गोष्टी असतात आणि आम्हाला घाबरत नाही. पण तरी देखील जेव्हा शेतकरी बांधव, जेव्हा आपले अन्नदात्यां एवढ्या त्रासात आहेत, ऐकण्यासाठी कोणीतरी बांधवर आलं पाहिजे सरकारमधून.